नमस्कार, संदीप जाधव या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्या पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. संख्या, मूळ संख्या. संख्या 1 ते 10, मूळ संख्या 2, 3, 5, 7. संख्या 11 ते 20, मूळ संख्या 11, 13, 17, 19. संख्या 21 ते 30, मूळ संख्या 23, 29. संख्या 31 ते 40, मूळ संख्या 31, 37. संख्या 41 ते 50, मूळ संख्या 41, 43, 47.